बोंडाळीमुळे झालेल्या कपाशीच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी अधिकारी आता घोड्यावर स्वार होऊन शेतात जात असल्यामुळे शेतकरी आश्चर्य व्यक्त करत आहेत. 10 दिवसात हे काम आटोपणे शक्य नाही म्हणून वैजापूर येथे अधिकाऱ्यांनी घोड्याचा आधार घेतला आहे. बोंडाळीमुळे तालुक्यातील 76,000 हेक्टरवर लागवड करण्यात आलेल्या कपाशीचं मोठं नुकसान झालं आहे आणि या नुकसानीचे पंचनामे करून 10 दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश कृषी विभागाला देण्यात आले आहेत. याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्यासोबत आहेत. विशाल, काय हे नेमकं प्रकरण आहे, कशा प्रकारे हे पंचनामे सुरू आहेत? अमोल, बोंडाळीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. फक्त वैजापूर तालुक्याचाच विचार करता 76,000 ते 80,000 हेक्टरवर कपाशीची लागवड करण्यात आली होती आणि यातील बहुतांश कपाशी वाया गेली आहे. या ठिकाणी मोर्चे निघाले, आंदोलनं झाली आणि अखेर शासनाने पंचनामे करण्याचे आदेश दिले आणि याच्यासाठी मुदत दिली आहे ती 10 दिवस. मात्र ही शेताशिवारावर प्रत्येक ठिकाणी गाडीवर पोहोचणं शक्य होत नाही आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांनी आता घोड्याची मदत घेतली आहे. घोड्यावर बसून ते कामाला लागले असं आपल्याला म्हणता येईल. ज्या शेतांमध्ये जायला रस्ता नाही किंवा जिथे जायची सोय नाही अशा ठिकाणी हे अधिकारी घोड्यावर बसून जात आहे आणि तिथेच पंचनामे करण्यात येत आहे. 10 दिवसाचं टार्गेट असल्यानं आणि 10 दिवसातच हे सगळे कामं पूर्ण करण्यात असल्यानं अधिकारी मात्र आता चांगलेच कामाला लागले. मात्र या पद्धतीनं अधिकारी घोड्यावर येत आहे पाहून ग्रामस्थ शेतकरी यांना मात्र आश्चर्य होत आहे. अशा पद्धतीनं खरंच पंचनामे करता येऊ शकेल का असा प्रश्न ग्रामस्थांना पडलाय. मात्र अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही मार्गाने का होईना 10 दिवसात हे पंचनामे पूर्णच करणार, त्यामुळे आता घोड्यावर बसून केलेले हे पंचनामे आणि त्याचा कितपत उपयोग शेतकऱ्यांना होतो हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बिलकुल, पंचनाम्यासाठी अधिकाऱ्यांची ही घोडदौड सुरू आहे आणि त्याच्यासाठी नेमके कशा प्रकारची लगबग सुरू आहे याचे काही फोटोग्राफ्स जी 24 तास कडे आले. धन्यवाद विशाल या सविस्तर माहितीबद्दल. आपण यासंदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या बरोबर आहेत. विशाल, धक्कादायक प्रकार आहे हा, अधिकारी घोड्यावर बसून शेताचे पंचनामे करतायत, शेतकऱ्यांची एक प्रकारे थट्ट आहे. अगदी खरं आहे भूषण, घोड्यावरून बसून बोंडाळ्या पाहण्याचा हा प्रकार आहे आणि या प्रकाराबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. खरं तर बोंडाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. संपूर्ण मराठवाडा नव्हे तर राज्यात बोंडाळीच्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. लाखो हेक्टरवरील कापूस पूर्णतः वाया गेला आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांनी आंदोलनं केली, शेतकरी रस्त्यावर उतरले आणि नुकसान भरपाईची मागणी केली. मात्र अखेर उशिरा का होईना सरकारला जाग आली आणि या सरकारने आता पंचनामे सुरू केले. त्यात 10 दिवसात पंचनामे करावे असे आदेश कृषी विभागाने दिलेले आहेत आणि हेच पंचनामे करण्यासाठी आता अधिकाऱ्यांची धावपळ सुरू आहे. खरं तर गेली कित्येक दिवस अधिकारी पूर्णपणे शांत बसले होते, शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे लक्षच देत नव्हते. मात्र आता सरकारचे आदेश धडकल्यानं अक्षरशः अधिकारी घोड्यावर बसून आता बोंडाळीची पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या प्रकाराबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. खरंच अधिकारी या पद्धतीनं बोंडाळी पाहतील, योग्य पंचनामे करतील का असा प्रश्न निर्माण होतोय. याच्या आधी पंचनाम्यांचे जर इतिहास पाहिला तर प्रत्येक वेळेस पंचनामे चुकीचे झाले, पुन्हा पंचनाम्याचे आदेश देण्यात आले, त्यातही कसूर निघाली, त्यानंतर सरसकट मदत जाहीर करण्यात आली, असे प्रकार अनेक वेळा घडले आहे. आणि यावेळी पंचनामे करण्याच्या या पद्धतीमुळं खरंच पंचनामे अगदी गंभीररित्या होईल का असा प्रश्न पडतोय. शेतकऱ्याला काहीही करून त्याचं जे नुकसान झालं आहे त्याच्या नुकसान भरपाई काही प्रमाणात मिळावी अशी अपेक्षा आहे आणि सरकारकडून आता खास करून सरकारी अधिकाऱ्यांकडून अशा वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून पंचनामे करण्याचा हा प्रकार सुरू आहे. आता घोड्यावर बसून केलेले हे पंचनामे किती गंभीरतेनं केल्या जाईल आणि खरंच या पंचनाम्यामध्ये शेतकऱ्याचं झालेलं नुकसान त्याची योग्य मोजणी करून योग्य अंमलबजावणी होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास या सगळ्या प्रकारावर टीका झाल्यानंतर आता किमान घोड्यावरनं हे पंचनामे बंद झाल्याची माहिती मिळते. मात्र 10 दिवसात पायी फिरून पंचनामे करणं शक्य नाही असंही अधिकारी सांगतायत. शक्य तिथे गाड्या घेऊन जाणार आणि शक्य तिथे पायी फिरून 10 दिवसात हे पंचनामे पूर्ण करणार असं अधिकारी सांगतायत. भूषण, विशाल, एकूणच या सगळ्या घटनेचं या पूर्ण प्रकाराचं गांभीर्य अधिकाऱ्यांना किती आहे हे या प्रकारावरून दिसतंय. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.